ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. नीट पेपर फुटी प्रकरणी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी दिल्ली येथे झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ सावंतवाडीत शांतता मोर्चा काढण्यात आला. आम्ही भारतीय विद्यार्थ्यांच्या मार्फत याचं आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडीतील सुजाण नागरिक विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. पेपर फुटीच्या निषेधार्थ व केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी तसंच दिल्लीतील जंतर मंतर येथे सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या उपोषणावर केलेल्या अमानुष लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ हा शांतता मोर्चा काढण्यात आला. कळसुलकर हायस्कूल येथे गांधी चौक पर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपस्थितांकडून मनोगत व्यक्त करण्यात आली. या शांततापूर्ण मोर्चामध्ये विद्यार्थी, संवेदनशील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कडेकोट पोलीस बंदोबस्त यावेळी तैनात ठेवण्यात आला होता. हम लेके रहेंगे आजादी, तुम कुछ भी कर लो आजादी. मी एक स्वतः नीटची विद्यार्थिनी होते. या वर्षीची पहिली नीट मी दिली आणि रिनेट देण्याचा माझ्यामध्ये धाडस नाही झालं. खरं तर एक नीटची विद्यार्थिनी म्हणून मला माहिती आहे की एक विद्यार्थी कोणत्या कोणत्या गोष्टींमधून जातो जेव्हा तो नीटला जातो. ज्यावेळी तुम्ही 1 वर्षाचा ड्रॉप घेता ना, त्यावेळी तुमचे बाकीचे विद्यार्थी, तुमचे मित्र हे पुढच्या वर्गांमध्ये गेलेले असतात. तुम्ही त्याच वर्गात, तुम्ही त्याच रूम मध्ये बसलेले असतात, त्याच पुस्तकांसोबत तेच घेऊन की ह्या होपवरती की मी आज हे केलं तर मी उद्या माझ्या आई बाबांसाठी काहीतरी करू शकेल, मला मेडिकल फील्ड मिळेल, मी आज जरा पुश केलं तर हे होईल. त्याच एका शेड्यूल मध्ये बसलेले असतात. त्या एज्युकेशन सिस्टीम वरती विश्वास ठेवून आणि त्या संविधानाने त्याला सांगितलेल्या संविधानाने दिलेल्या प्रॉमिस वरती विश्वास ठेवून ते करतात. आणि त्यांचं त्यांना फळ काय मिळतं? त्यांचं फळ त्यांना हे मिळतं की पेपर लीक होतात. त्यांच्या आई बाबा दागिने ठेवतात, जमिनी ठेवतात मुलांसाठी, मुलांनी शिक्षण घ्यावं म्हणून त्याला आयन आकाशाच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये पाठवतात मुलांना शिक्षण घेण्यासाठी. म्हणून त्यांच्यासोबत काय होतं? पेपर जातो. अहो, आम्ही प्रत्येकाने आमच्या प्रत्येक वर्षीच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावरती संविधान वाचलं आणि आम्हाला प्रत्येकाला तिथे लिहिलं होतं की आम्हा सर्वांना दर्जाची आणि संधीची समानता मिळणार. मग नीट पेपर मध्ये ज्याच्याकडे जास्त पैसे, ज्याच्याकडे जास्त प्रिव्हिलेज, तो पेपर विकत घेतो आणि गरीबाचा विद्यार्थी जो इकडे दिवस रात्र मेहनत करतो, ज्याचे आई बाप दागिने बाजूला ठेवून मुलाला शिक्षण देतात, ते कुठे गेली तुमची दर्जाची आणि संधीची समानता? मला सांगा.